की सिनियर सिटीजन्स मेडिसिन घेऊन जात आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती ती स्माईल आहे. 5,000ची गोष्ट जनरिक आधारमधनं 2,000ला मिळाली. दॅट इज रिअल सॅटिस्फॅक्शन ॲज अन ऑन्टरप्रेनर. आज तू त्याची किंमत कमी केलीस तर ते हे गणित तू कसं जमवलंस? तर माझं पहिलं मेडिकल स्टोअर 200-300 मेडिकल स्टोअरला व्हिजिट केल्यानंतर, मला रिफ्यूज केल्यानंतर माझं पहिलं मेडिकल स्टोअर कन्वर्ट झालं. आज मला वाटतं आपण देशातलं, पूर्ण इंडियातलं, वी आर वन ऑफ द बिगेस्ट चेन ऑफ फार्मसी. तू डॉक्टरांना भेटलास का जाऊन? कारण बरीचशी प्रिस्क्रिप्शन्स डॉक्टर लिहून देतात. आज आपले 900पेक्षा जास्ती डॉक्टर्सने आपली फ्रँचायझी सुरू केली त्यांच्या क्लिनिकच्या बाजूला. आपल्याला ऑफिशियल सांगतात की आमच्या क्लिनिकच्या बाजूला लाईन लागते लोकांची. मर्सिडीज BMW पासून माणूस उतरून आपल्या मेडिकलमधनं मेडिसिन्स घेतो. का घेतो? कारण की तुम्ही टी व्हीवरती कधी जनरिक आधारची ॲड नसेल बघितली, न्यूजपेपरवरती ॲड नसेल बघितली. का नाही बघितली? नॅचरल माउथ टू माउथ अवेअरनेस चालू आहे. तुझं काय ध्येय काय आहे? 2 व्हीलरची प्राईस असेल तेवढ्याला तर आपण फ्रँचायझी एक आपली सुरू होऊन जाते. मुलं आजकाल 1 TBचे आयफोन 2-2 लाखांचे घेतात. विदाउट डुईंग 1 लाख 2 लाख म्हणजे काहीच नाही. म्हणजे कुणी रेज करू शकतो. हाऊस वाईफ्स त्यांच्या घराच्या खाली त्यांनी स्टोअर टाकले, त्यांचं घर पण सांभाळत आहेत, मेडिकल स्टोअरवरनं लोकांना सेवा पण उपलब्ध करून देत आहेत. एक साधातला साधा मेडिकल आपल्या आजूबाजूच्या घरातला महिन्याला 5 ते 10 लाख रुपयांची मेडिसिन्स विकतो. 40% किती झाले? पण आधी मला या ड्रग माफियांनी काय केलं तुला ते सांग. ते मला म्हणायचे हे सब दुकान वगैरे मत चालू करो, इधर ऐसा मत करो, वैसा मत करो, हम लोग ये कर देंगे वो कर देंगे. मग तिकडनं थोडासा तिथे थ्रेट झालेला. मग आता सांग की अर्जुनाला कृष्ण कुठे भेटला, कसा भेटला? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे भारतातला फार्मा इंडस्ट्रीमधला सर्वात तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे. 16व्या वर्षी त्यांनी पहिलं जेनेरिक आधारचं आउटलेट सुरू केलं आणि आज त्याच्यात 3,000 शाखा आहेत आणि 500 कोटीचा त्याचा टर्नओव्हर आहे. एखाद्या अर्जुनाप्रमाणे लक्ष ठेवून त्यांनी ज्या जिद्दीनी, चिकाटीनी, मेहनतीनी जे आज नावारूपाला आणलेलं आहे ते अतिशय अभूतपूर्व आहे आणि त्याचबरोबर प्रेरणादायक सुद्धा आहे. ज्या ज्या तरुणांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा ऑन्ट्रप्रेनर व्हायचं असेल त्यांनी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. तर चला बघूया हा एपिसोड. नमस्कार अर्जुन. हाय, कसा आहेस तू? आय एम अमेझिंग. थँक्यू सर्व काही फॉर हॅव्हिंग मी हिअर ऑन दी पॉडकास्ट टुडे. सर्व काहीमध्ये तुझं खूप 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 स्वागत आहे. फार्माचा रॉबिनहूड असं तुला म्हटलं जातं. म्हणजे मोठ्या मोठ्या बलाढ्य MNC अतिश्रीमंत अशा फार्मांशी तू टक्कर देऊन गरिबांना त्यांना परवडेल अशा किमतीमध्ये औषधं देतोस, जेनेरिक औषध देतोस. तर ही तुला कल्पना सुचली कशी? मला वाटते की जनरिक आधार हा जो एक विषय नाही तर एक मोठा एक मिशन जी सुरुवात आपण 3-4 वर्षापूर्वी केलेली, एक सगळ्या सर्वसामान्य जनतेचा बेसिक प्रॉब्लेम बघितल्यानंतर, म्हणजे आज जर का तुम्ही बघाल की तो एक साधा रिक्षेवाला असेल नाहीतर एक मोठ्यातला मोठा व्यक्ती असेल, श्रीमंत व्यक्ती असेल, सगळ्यांना मेडिसिन्स ही आज आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये लागतात. तर जेव्हा मी ही गोष्ट बघितली माझ्या एज ऑफ 16मध्ये की मेडिकल स्टोअरवरती सिनियर सिटीजन्सला मेडिसिन्स घ्यायच्या आधी विचार करायला लागायचा की मेडिसिन्स एवढे महाग आहेत आणि मला ते विकत घ्यायच्या आधी 10 वेळा विचार करायला लागतो आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर मला वाटतं हे बघितल्यानंतर एक 16 वर्षाच्या मुलाच्या मनामध्ये फक्त एक प्रॉब्लेम आयडेंटिफाय झाला की हा फक्त एक तो प्रॉब्लेम फक्त एका आजोबांकरता नाही आहे, पण हा 140 करोड लोकांचा प्रॉब्लेम आहे. तो मला कुठे ना कुठेतरी सॉल्व्ह केला पाहिजे. तर मी माझं पहिलं मेडिकल स्टोअर, मला विचार आला की आज मला लोकांपर्यंत पोचायचं, पोचू कसा? कॅन्सरची मेडिसिन तेव्हा व्यक्तींना मी बघितलं, तेव्हा त्यांना भेटलो मी. तर कॅन्सरचं मेडिसिन जे त्यांना हवं होतं ते 15,000 रुपयांचं कॉस्टिंग होतं दर महिन्याचं. आणि मी नेटवरती जाऊन बघितलं ते होतं कॉस्टिंग मॅन्युफॅक्चरिंगचं सेम प्रोडक्टचं वॉज जस्ट 3,000 रुपीज. सो खूप मोठा डिफरन्स होता इंटू मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि सेलिंग कॉस्ट ऑफ दी प्रोडक्ट. तर मला वाटलं ह्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि मग तिकडनं माझ्याकडे पैसे नव्हते, काही नव्हतं, फक्त एक 16 वर्षाचा मुलगा होतो. मी 15,000 रुपयांनी सुरुवात केली. मेडिकल टू मेडिकल फिरलो, 200-300 मेडिकल फिरलो की तुम्ही माझ्याबरोबर जोडून घ्या आणि आपण लोकांपर्यंत ॲफोर्डेबल मेडिसिन्स पोचवू. जे छोटे छोटे दुकानदार असतात इंडियामध्ये ग्राउंड लेवलवरती, मी त्यांच्याबरोबर टॅप करायला सुरू केलं. तर माझं पहिलं मेडिकल स्टोअर 200-300 मेडिकल स्टोअरला व्हिजिट केल्यानंतर, मला रिफ्यूज केल्यानंतर माझं पहिलं मेडिकल स्टोअर कन्वर्ट झालं. काय सांगायचंस तू त्या मेडिकल स्टोअर्सना? मी त्यांना म्हणायचो की माझ्याकडे एक मी ब्रँड तुम्हाला देईन,
टेक्नॉलॉजी देईन, सगळे मेडिसिन्स आपण लोकांपर्यंत अप टू 80% लेसर प्राईस देऊ. कारण की आपण त्याच मॅन्युफॅक्चरिंगमधनं विदाऊट कुठलं ब्रँडचं नाव लावता सेम क्वालिटीचे प्रोडक्ट आपण ठेवू, जिकडनं सिनियर सिटीजन्सला, पेन्शन होल्डर्सला खूप मोठा आधार मिळेल. आणि जर का आज तुम्ही बघाल की ऑनलाईन फार्मसीज जे आजकाल बाईकवरनं येतात आणि मेडिकल स्टोअरच्या समोर त्यांचं बाईक लावतात आणि त्यांच्या मेडिकलच्या वरच्या घरामध्ये जाऊन डिलिव्हर करून येतात, आणि आपला खालचा मेडिकल जो 7 वाजता उघडतो सकाळी, त्यांना नक्कीच मनामध्ये दुःख होतं. तर मला वाटलं आज त्यांच्याबरोबर उभं राहण्याची गरज आहे. मी त्यांना ते सांगितलं की तुमच्या वरचा पेशंट हा बाहेर न मागवतो आणि कॉम्पिटिशन आहे. तर आज जर का तुम्ही कोणाचा एक आधार नाही घेतला तर नंतर जाऊन हा खूप मोठा प्रॉब्लेम घडून येऊ शकतो. तर मी आज त्याच्याने माझं पहिलं मेडिकल स्टोअर कन्वर्ट झालं. मी माझे 15,000 रुपयाचं स्टोअर अख्खं रिन्युवेशनला लावलं, बोर्डला लावले, सॉफ्टवेअरला लावले, आणि माझं पहिलं मेडिकल स्टोअर तिकडनं सुरुवात झाली. आणि फ्रॉम देअर द जर्नी स्टार्टेड ऑन. पण मग हे तू 100-200 लोकांपर्यंत पोचलास मेडिकल स्टोअर, आणि त्यांनी तुला नाही का म्हटलं? 16 वर्षामध्ये तुम्ही मी जरी तुमच्याकडे आलो असतो तुम्ही पण नाहीच बोलला असता. अच्छा, म्हणजे तुझ्या वयाकडे बघून नाही म्हटलं. आता जर का आपण आयुष्यामध्ये असं काय त्या एजला आपण त्याला काहीच वाटलं हा केलं लहान नसतं. मुलगा काय करणार. म्हणजे मला वाटते म्हणजे चालत चालत फिरलो असेल नाही तर तेव्हाच्या वेळेसमध्ये, आणि हे फक्त जाऊन तिथे आपण बोलतोय कोणाला, काही नसताना, ब्रँडचं नाव पण माहिती नाही आहे. त्यांची चुकी नाही. मी आता पण म्हणत नाही की त्या 200-300 लोकांची चुकी आहे की ते मला नाही म्हणाले. कारण की माझ्याकडे असं काही नव्हतंच की त्यांना ते माझ्याकडे बघून बोलले पाहिजे की यार नाही मला तुमच्याबरोबर काय, असं काही नव्हतं. तर मला वाटते सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना नसेल मतलब ते एज ऑर समथिंग लाईक दॅट. पण मी नेहमी हे माझ्या मनामध्ये ध्यास घेतलेला की एज शुड नॉट बी कमिंग बिटवीन ऑफ माय इनोव्हेटिव्ह आयडियाज. एज आपल्याकरता एक फक्त एक्सक्यूज नसलं पाहिजे. आपल्याकडे जर का आयडिया आहे, सो मला वाटते ते कुठे ना कुठेतरी आपण कशी ना कशी तरी सुरू केली पाहिजे. आणि जर का आपण सुरू केली तर नक्कीच द रोड इज व्हेरी बिग. आणि मी फक्त सुरुवात ते एक बेसिक प्रॉब्लेम बघून केला, रिअल प्रॉब्लेम. सो मला वाटतं एक मोठी $1 बिलियन कंपनी युनिकॉर्न बनतात एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून. सो लोकांना जे विकत घ्यायचं आहे ते आपल्याला विकायचं आहे, जे आपल्याला विकायचं आहे ते लोकांकरता आपल्याला विकायचं नाही आहे. दॅट इज द 100% काइंड ऑफ एजेंडा वॉट आय ऑलवेज फील ऑन. नाही, पण मग तू हे एक मेडिकल स्टोअर स्वतःचं सेटअप केलं? स्वतःचं नाही केलं. 15,000मध्ये मेडिकल थोडी ना होऊ शकतं कोणाचं. एक्झिस्टिंग मेडिकललाच कन्वर्ट केलं. म्हणजे 300 व्हिजिट नंतर 300 व्हिजिट नंतर तू एक स्वतःचं म्हणजे जिथे तुझं जेनेरिक मेडिसिन्स जिथे विकली जाऊ शकतील असं तू सेटअप केलं? नाही, फ्रँचायसीज दिली. पहिली पण फ्रँचायसीज दिली. म्हणजे जे 2 भावांचं मेडिकल स्टोअर होतं, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हणालो की असा बिझनेसचा मॉडेल माझ्याकडे आहे, जर का तुम्ही माझ्याबरोबर टायअप केलं तर तुमचा बिझनेस मी ग्रो करून देईन. तुमच्याकडे आज जर का 50 कस्टमर येत आहेत तर जेनरिक आधार जुडल्यानंतर नक्कीच त्याचे 200 होणार आहेत, 50-25 तर होणार नाही आहेत. तुमच्याकडे मेडिसिन्स अंडर वन रूफ मी सगळे आणून देईन. तुम्हाला बाकी प्रोडक्ट्समध्ये जर का 5-10% मिळतात, कारण की तुमच्याकडे आखी मध्ये सप्लाय चेन आहे. तीच गोष्ट आम्ही तुला डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंगकडनं आपण आणून देऊ डायरेक्ट, आणि त्याच्यावरती मला 40% फिक्स प्रॉफिट मार्जिन मिळेल. सो तिकडनं मध्ये सुरुवात झालेली, आणि मग माझं पहिलं मेडिकल स्टोअर तसं कन्वर्ट झालं. कुठे होतं ते पहिलं? ठाण्यामध्ये, आपल्या खोपटला. हो, ठाण्यामध्ये खोपटला होतं. पण मला एक सांग की हे जे गणित आहे सगळं, की मोठ्या मोठ्या फार्मा कंपनीज ते घेतात सॉल्ट किंवा मॉलिक्यूल जे आहे ते, आणि मग ते ब्रँडिंग करून चांगलं त्याचं प्रेझेंटेशन करून विकतात. आता ही जी सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये कोण कोण येतात, आणि जी तू बायपास करून आज तू त्याची किंमत कमी केलीस, तर ते हे गणित तू कसं जमवलंस? आता ह्याच्यामध्ये जर का तुम्ही बघाल की आपण जे सप्लाय चेनचं एक खूप चांगलं एक्सप्लेनेशन आपण देतो, ज्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे जर का तुम्ही बघाल मॅन्युफॅक्चरिंग इज दी सेम, जिकडनं मेडिसिन्स बनवून येतात. म्हणजे आपण आपल्या दर्शकांना दाखवूया. मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही बघाल तर WHO GMP मॅन्युफॅक्चरिंगकडनंच येतात गोष्टी. जेव्हा MNC कंपनीज पण त्या मॅन्युफॅक्चरिंगकडनं घेतात, आपण पण त्याच मॅन्युफॅक्चरिंगकडनं घेतो. मशीन्स आपल्याकरता MNC करता दोघांकरता सेम मशीन वापरले जातात. मेडिसिनचं API सेम वापरला जातं. एका साईडला त्यांचे लोक पॅकिंग करता बसले असतात, एका साईडला आपले. ते त्यांचं नाव लावतात आणि ते लोक विकतात 1000 रुपयांना. आपण आपलं नाव लावतो, विकतो 100 रुपयाला. त्यांच्याकरता पण परचेस प्राईस तेवढीच राहते जी माझ्याकरता राहते. सो आपण ही जी अननेसेसरी एवढी मोठी सप्लाय चेन आहे ती आपण ब्रेकडाऊन केली. इनोव्हेटिव्ह वेमध्ये आपण डायरेक्ट मॅन्युफॅक्चर टू दी कन्झ्युमर आपण कसं पोचू शकतो, आणि जो खरं स्टोअरवरती स्टॉक विकतोय मेडिकल स्टोअर त्याला आपण कसं जास्तीत जास्त प्रॉफिट देऊ शकतो, ह्याच्या विषयावरती काम केलं. आणि मला वाटते ही आपण एक इनोव्हेशन, एक रिव्होल्युशन इन टू दी डिकेड ओल्ड फार्मा इंडस्ट्री वी ब्रॉट ऑन. आणि आज किती आहेत आपली स्टोअर म्हणजे फ्रँचायझी? आज मला वाटते आपण देशातलं, पूर्ण इंडियातलं, वी आर वन ऑफ द बिगेस्ट चेन ऑफ फार्मसी विथ 3000 आउटलेट्स इन जस्ट स्पॅन ऑफ 3-4 years ऑफ टाईम. हे तू साध्य कसं केलं? म्हणजे एक तर तुझं वय 16व्या वर्षी सुरुवात केलीस, म्हणजे 16व्या वर्षी खरं सांगायचं तर मुलं बहुतेक पार्टी करणं म्हणजे हे सगळ्यामध्ये असतात, मजा करणं थोडीशी,
किंवा एकदम करिअर ओरिएंटेड आणि सडनली तू एकदम मोठा एक म्हणजे समाजाचा, गरिबांचा असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तू उतरलास. म्हणजे ह्याच्यामागे काहीतरी खूप मोठी थॉट प्रोसेस तर आहेच, पण एकावरनं तू 4,000वर कसा काय पोचलास हेच मला आश्चर्य वाटतंय. पहिली गोष्ट मला वाटते सगळी मोठी गोष्ट जी पण आयुष्यामध्ये घडतात ते सुरुवात कुठे ना कुठेतरी पहिल्या त्या एकापासूनच होतात. ठीक आहे, जर का ती एक गोष्ट आपण केली तर 3,000 काय उद्या जाऊन आपण 3,00,000वरती पण पोचणार आहे, ते पण होणार आहे. तर मला असं वाटते की ते माझ्याकरता 3,000चा आकडा मोठा नाही आहे, ती माझ्याकरता पहिलं जो स्टोर होतं ते माझ्याकरता मोठं आहे. कारण की ती स्टेप आपण जेव्हा घेऊन टाकतो ना तर सगळ्या गोष्टी पुढच्या आपल्याकरता इझी असतात. पहिलं बेबी स्टेप 0 to 1 ची जी स्टोरी असते दॅट इज इम्पॉर्टंट, नॉट 1 to 10ची जर्नी. सो आय ऑलवेज बिलीव्ह दॅट 0 to 1वरती जास्तीत जास्त फोकस करा. तिथे घाबरू नका, पेशन्स आपला घालवू नका, एक्झिक्युशनवरती काम करा. आयडियाज मला वाटतं तुमच्याकडे पण आहेत, माझ्याकडे पण आहेत. तुम्ही जर का सर्व काही करता, जर का तुमच्याकडे आयडिया होती, तुम्ही जर का एक्झिक्यूट नसती केली तर मी आज इथे नसतो, आपण इथे नसतात, आपण इथे पॉडकास्ट नसता केला. तर मला वाटते कुठे ना कुठेतरी आयडियावरती आपण एक्झिक्युशन जेव्हा आपण करतो तर चांगले चांगले आपल्याबरोबर लोक जुडतात, चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात आणि दॅट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट पिलर. नाही ते तर झालंच की तुला लोकं मिळत गेली आणि पण ते एक्झिक्युशन करणं म्हणजे मोठ्या मोठ्या MBA केलेल्या लोकांना सुद्धा जमत नाही. म्हणजे सोपं नाही आहे हे. तर म्हणजे एक फॉर्मल एज्युकेशन एक त्याला एक काही थोडीशी एक इम्पॉर्टन्स असतोच. पण एज्युकेशन नाही असं नाही मी म्हणते. तळमळ असली, जिद्द असली की तू करून दाखवलंयस. पण त्यामध्ये कोणत्या अडचणी आल्या आणि हा सगळा प्रवास मला समजावून सांग. पहिली गोष्ट एज्युकेशन, फॉर्मल एज्युकेशन मला वाटते की फक्त स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये नाही मिळत मुलांना. मला वाटते की एज्युकेशन हे डे टू डे बेसिसवरती, आज मी तुमच्याशी बोलतो आहे, तुमच्याकडनं 10 गोष्टी मी शिकतो, मी आज सगळ्या चांगल्या चांगल्या लोकांशी भेटतो, त्यांच्याकडनं एज्युकेशन घेतो, शिकतो, बुक्स वाचतो. मला वाटते एज्युकेशन हे फक्त 4 भिंतींच्या आतमध्ये नसलं पाहिजे. आणि आज म्हणजे यंग एजपासून, टीन एजपासून आपल्या मुलांनी काही ना काहीतरी नवीन घडून आणलं पाहिजे. त्यार्थ नॉलेज लागतं. नॉलेज काय, इट्स अन एज्युकेशन. जर का आपल्याकडे एज्युकेशन नॉलेज नाही तर आपण काहीच नाही करू शकत आयुष्यात. सो आय पर्सनली बिलीव्ह म्हणजे चंद्रिका आदर्शची सुरुवात केली डे 1पासून माझ्याकडे असं नव्हतं की मी सगळं शिकलो त्याच्यानंतरच गोष्टी केल्या, असं नाही. त्या गोष्टी होत जातात जेव्हा आपण स्वतः ग्राउंड लेवलवरती काम करतो. मेडिकल टू मेडिकल फिरलो, मॅन्युफॅक्चरशी बोललो, लोकांशी बोललो, मतलब काय म्हणतात त्याला, डिनायस फेस केले, सगळ्या गोष्टी केल्या. ते जे गोष्ट आपल्या शिकून जातात आणि त्याच्यानेच मला वाटते एक मोठी कंपनी उभी राहते. जर का तुम्ही लोकांच्या नाही बोलायला तुम्ही शिकता, लोकांच्या नाही बोलायला, तर आयुष्यामध्ये काही गोष्टीला घाबरायचं गरजच नाही आहे. तुम्ही जर का लोकांकडनं नाही बोलायची तुम्हाला सवय झाल्यानंतर तुम्ही राहणार कशा करता, नाही राहणार. मला वाटतं 300 लोकांनी नाही बोलल्यानंतर जरी मी 301 करायला गेलो, दॅट वॉज इन सक्सेस फॉर मी. करत राहायचं. फेल्युअर शुड नॉट बॉदर यू. कसं म्हणजे मला वाटतं आज मतलब एनी काइंड ऑफ बिग पर्सनॅलिटीज यू टेक ऑन, मला वाटते ते फेलियरच्या नंतरच ते सक्सेस आलं ना. आपण असं बोलणार नाही की आजच मी काहीतरी सुरू केलं आणि उद्याचे जाऊन मला त्याचा रिझल्ट नाही होणार आहे, असं पॉसिबल नाही आहे. म्हणजे जर का तुम्ही स्वतः करताच एफर्ट्स नाही टाकणार मला वाटते, आणि जर का तुम्ही गोष्टींकरता एफर्ट्स नाही टाकणार तर कशा बाय प्रोडक्ट येणार तुमच्याकडे. दॅट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट पिलर. पण ही एवढी मोठी समज ह्या वयात येणं हे खरंच खूप मोठं आहे. कारण वयाच्या 16व्या वर्षी एक तर पहिले तू प्रॉब्लेम आयडेंटिफाय केलास आणि त्या प्रॉब्लेममधनं ते सोल्युशन आणि फिरून शेवटी एक ते क्लिक झालं. आणि मग पहिले फक्त महाराष्ट्रात केलंस की हळूहळू सगळ्या स्टेटमध्ये कसं एक्सपॅन्ड केलंस? पहिलं तर मला वाटतं पण सुरुवात मी ठाणा, मुंबई, नाशिक, पुण्यापासून आपण केलेली. आणि त्याच्यानंतर तू जेव्हा प्रत्येकांना भेटायचास, तू स्वतः भेटायचास? प्रत्येकांना भेटणं म्हणजे मी मुंबईमध्ये जेव्हा मुंबईपासून सुरुवात केली, मुंबई टू मुंबई मी पहिले स्वतः स्टोअर सुरू केलं. त्यानंतर 1-2 लोक बाहेर पुणे झालं, नाशिक झालं, तिथे आपण डिप्लॉय केली, ज्याच्यानी त्यांना जाऊन लोक भेटतील, मेडिकलची फ्रँचायसीबद्दल जाणून घेतील अँड एव्हरीथिंग. त्याच्यानंतर मला वाटते 30-40 स्टोअर आपले झालेले तेव्हा. त्याच्यानंतर माझं पहिलं टेडेक्सचं टॉक खूप व्हायरल झालं त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. त्याच्यावरनं खूप वेगळ्या ठिकाणावरनं पूर्ण इंडियातनं आपल्या लोकांचे अप्रोच यायला लागले की आम्हाला तर आमच्या एरियात पण करायचं आहे. तिथे एवढं सक्सेस झालं. आपण तेव्हा व्हिडिओज टाकायचो की सिनियर सिटीजन्स मेडिसिन घेऊन जात आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती ती स्माईल आहे, बोलतात की आम्हाला 5,000ची गोष्ट जनरिक आधारमधनं 2,000ला मिळाली. तर मला वाटतं तो एक इम्पॅक्ट आपण क्रिएट करत होतो. तर लोकांना बाहेर आउट ऑफ महाराष्ट्र डिफरंट स्टेट्समध्ये तो खूप चांगला वाटला इम्पॅक्ट. त्याच्यानी मला वाटते खूप चांगले लोक समोरनं अप्रोच करायला लागले. म्हणजे मला आजपर्यंत मी एक गोष्ट नीट तुम्हाला ठाम सांगू शकतो की आजपर्यंत मी असा स्वतःहून कोणाकडे गेलो नाही की
माझी फ्रँचायझी तुम्ही सुरू करा. नाही, आपण आत्ता जे काय येतात डेली बेसिसवर समोरून लोक येतात आपल्याकडे. तुम्ही आजपर्यंत मी तुम्हाला सांगेन की तुम्ही टी व्हीवरती कधी जनरिक आधारची ॲड नसेल बघितली, न्यूजपेपरवरती ॲड नसेल बघितली. का नाही बघितली? नॅचरल टू माउथ अवेअरनेस चालू आहे. पीपल कम टू अस. एक फ्रँचायझी आपली सक्सेस होते, तेच 2-2, 3-3 टाकतात. आता आपण लोकांना बोललो की 3 फ्रँचायझीच्या वरती एका व्यक्तीला आम्ही देणार नाही, कारण की एवढा डिमांड येत चालला. मला वाटते की जर का तुम्ही खरं बिझनेस चांगला बिल्ड करता तर तुम्हाला गोष्टी विकण्याकरता जायलाच नाही लागत. स्वतः लोक तुमच्याकडे येणार की आम्हाला गोष्ट विकत घ्यायची नाही, तर आम्हाला सो अँड सो गोष्टी करायच्या आहेत. तर मला वाटतं दॅट इज अ प्रोसेस ऑन. आणि मग तिकडनं हळूहळू आपण बाकी राज्यांमध्ये एक्सपॅन्ड होत गेलो. मग ही जी तुझी फ्रँचायझी आहेत मेडिकल स्टोअरची, तर त्यांना पण तेवढाच प्रॉफिट मिळतो का की जे बाकीच्या फार्मांचं जर विकली त्यांनी मेडिसिन्स ती आणि जेनेरिक ह्याच्यामध्ये त्यांना मिळणारा प्रॉफिटचं पर्सेंटेज कशात जास्त आहे? जास्ती तर आपण जनरिक आधारमध्ये देतो, कारण की आपण सप्लाय चेनच क्रॅक केली ना अख्खी. म्हणजे डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंगपासून ज्याच्यामध्ये आधी होलसेल, CNF, डिस्ट्रीब्युटर, सुपर स्टॉकिस्ट, ते सगळं लागायचं. पेशंट्सचा फायदा नाही, त्याच्यामध्ये तेच मी सांगतो तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये जेव्हा पेशंटला फायदा होतो, एंड ऑफ द डे मेडिकलपर्यंत येताना पण तीच सप्लाय चेननी येणार ना. एंडचा कोण आहे? देणारा मेडिकलवाला. त्याच्यापर्यंत येताना पण 10-15 लोक मध्ये आहेत. आपण त्यांना सगळ्यांना जे अननेसेसरी आहेत डायरेक्ट बेनिफिट, ज्यांना आता मेडिकलवाल्याला 5% प्रॉफिट मार्जिन होतं. एक्झाम्पल आय एम जस्ट गिविंग यू. कॅल्शियम प्लस व्हिटॅमिन D3ची टॅबलेट शेलकॅल आहे, ठीक आहे. तर शेलकॅल जी आहे ती 100 रुपयाची मेडिसिन आहे. ते मेडिकल स्टोअरवाल्याला ब्रँडेड जनरिक जी आहे प्रोडक्ट, ते 100 रुपयाला तो MRP त्याच्यावरती 95 रुपीजला त्याला होलसेलरकडनं येते. तो विकतो कितीला? 100ला. आता हीच गोष्ट आपण मेडिकलवाल्याला विकतो 20 रुपयाला, त्याला बोलतो 40%, 40% फिक्स प्रॉफिट आहे तुझा. तो विकतो कितीला? कस्टमरला 28 रुपयाला. ह्याच्यामध्ये काय झालं? कस्टमरचा पण फायदा झाला, त्याला 100 रुपयाची गोष्ट 28 रुपयाला मिळाली. आणि मेडिकलचा पण फायदा झाला, त्याला 5%च्या ऐवजी त्याला 40% मिळाले. आता तुम्ही एक बिझनेस वुमन आहात, तुम्हाला पण बिझनेसबद्दल आयडिया आहे. तुम्ही बिझनेस हाच कराल ज्याच्यामध्ये तुम्ही कमी पैसे लावून तुम्हाला जास्ती रिटर्न्स भेटतील. तर त्यांनी ते 20 रुपये लावले, त्याला किती रुपये निघाले? 8 रुपये. तिथे त्यांनी लावले 95 रुपीज, त्याला किती निघाले? 5 रुपये. सो ॲज अ बिझनेस पॉईंट जनरिक आधार आज का लोक चालू करत आहेत? त्याच विषयामुळे करतात. आणि आपण जी आपली फीज आहे म्हणजे एकदम बेसिक ठेवली, 25-30 लाख रुपये वगैरे नाही ठेवली. आपण एकदम मतलब एका म्हणजे काय म्हणतात 2 व्हीलरची प्राईज असेल तेवढ्याला तर आपण फ्रँचायझी एक आपली सुरू होऊन जाते. तर मला वाटते दॅट इज अ डिफरन्स व्हॉट वी आर गिविंग. पण एक डॉक्टर म्हणून मी विचारते तुला की मला सुद्धा फारशी कल्पना नव्हती जेव्हा मी तुला भेटले पहिल्यांदा तेव्हा. म्हणजे अजूनही आम्हाला डॉक्टरांना प्रिस्क्रिप्शन लिहिताना जेनेरिक लिहायची तेवढी सवय नाही राहिलेली. तर तू डॉक्टरांना भेटलास का जाऊन की त्यांच्यामधलं जे त्यांची जी थॉट प्रोसेस आहे ती बदललीस का? कारण बरीचशी प्रिस्क्रिप्शन्स डॉक्टर लिहून देतात. हळूहळू डॉक्टर आपल्याकडे येतात, काय नाही त्याच्यामध्ये मला वाटते की डॉक्टर जे आहेत आज आपले 900पेक्षा जास्ती डॉक्टर्सने आपली फ्रँचायझी सुरू केली त्यांच्या क्लिनिकच्या बाजूला. का माहिती आहे का? कारण की आज मोदीजी, आपले पंतप्रधान, राष्ट्रपती मॅडम, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, सुप्रीम कोर्टनी रूल दिला. आता आपण डॉक्टर आहात, आपल्याला नक्कीच माहिती असेल, जेव्हा आपण एक्झाम्स देतो डॉक्टरच्या, MBBSच्या, फार्मासिस्टच्या, तेव्हा आपण मॉलिक्युलच्या नावावर देतो. आता पॅरासिटामॉल झालं, रेमडिसिविर झालं, ॲझिथ्रोमायसिन झालं, हायड्रॉक्सिक्लोरोक्विन झालं, हे काय आहे? सगळं मॉलिक्युल नेम आहेत की नाही? बरोबर. आता ह्याच्यानंतर जाऊन कुठल्या कंपनीज त्यांना पर्टिक्युलर नावं छापतात त्यांच्यावरती, त्यांच्या आवडीची नावं. माझ्या मुलाचं नाव मला हे ठेवायचं आहे, तो बोले माझ्या मुलाचं नाव मला हे ठेवायचं आहे. सो ते झाले काय? ब्रँडेड जनरिक झाले, ठीक आहे. पुण्यामध्ये जर का तुम्ही गेलात, जर का ज्याच्याकडे पैसे जास्ती आहेत कंपनीकडे, तर पुण्यामध्ये तो स्पेंड करणार, त्याचा मुलाला तिथे ब्रँड बनवणार. त्याचा मुलगा ठाण्यामध्ये जेव्हा येणार त्याला तिथे बोलणार जनरिक येतो, आणि जे ठाण्यामध्ये जो मुलाला ब्रँड बनवणार तो पुण्यामध्ये आणणार त्याला जनरिक बोलणार. सो मला वाटते ही सायकोलॉजी चेंज होते आज. त्याच्यामुळे 900 डॉक्टर, MBBS MD डॉक्टर आज जनरिक आधारची ऑफिशियल फ्रँचायझी घेऊन आपल्याला ऑफिशियल सांगतात की आमच्या क्लिनिकच्या बाजूला, आमच्या बाहेर लाईन लागते लोकांची, आपल्याकडे व्हिडिओज आहेत ऑफिशियल. तर मला वाटते गोष्टी चेंज होत आहेत. आणि मॉलिक्युलच्या नावाने पुढच्या डिकेटमध्ये म्हणजे मला वाटतं एका इंडस्ट्रीमध्ये चेंज येतो. सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आला. 5 वर्षापूर्वी टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये आला. आपण 1 GB डेटा, आपण तेव्हा तुम्हाला आठवत असेल 700-800 रुपयाने 1 GB वापरायचो. आज आपण अनलिमिटेड डेटा मला वाटतं हार्डली 200-300 रुपयाला, 300 रुपयाला वापरतो. फार्मा इंडस्ट्रीमध्ये एक चेंजची सुरुवात आहे. म्हणजे डिसरप्शन, खूप मोठं डिसरप्शन केलं. डिसरप्शन नाही, इनोव्हेशन. इट इज डिसरप्शन. नो बडी विल गो अँड बाय
फ्रॉम बिग कंपनी. जे तूच म्हणालास तसं 100 रुपयाची कॅल्शियम जर मला 30 रुपयाला मिळते तर मी का घेऊ, आणि ॲक्च्युली त्याची किंमत काय माहिती नाही, चॉक पावडर 5 रुपये असेल. प्रॅक्टिकल आहे. सो दॅट इज द काइंड ऑफ फॅक्ट वॉट वी आर वर्किंग टुवर्ड्स, आणि दॅट इज चेंजिंग द ह्युमन्स लाईफ. पण मला एक सांग, असं बऱ्याचदा 2 गोष्टी आहे त्याच्यामध्ये. एक तर औषध म्हटलं की लोकांचा एक तर विश्वास बसायला पाहिजे की नाही हे चांगल्या ह्याच्यात मोठ्या कंपनीचं म्हणजे मला ह्याचा इफेक्ट येणार. तर तो विश्वास त्यांना त्या म्हणजे जो 100 रुपयाच्या गोळीवर जो विश्वास आहे, म्हणजे ही एक सायकॉलॉजी आहे की पैसे जास्त दिले की मला रिझल्ट चांगला. ही एक सायकॉलॉजी आहे पेशंटची. तर ती सायकॉलॉजी पण बदलायला पाहिजे नाही का लोकांची. मला वाटतं आज आपण जेवढं जास्ती गावांमध्ये एक्सपॅन्ड करतोय, गावांचे लोक म्हणजे जे रुरल पार्ट आहे आपला, ते सगळ्यात जास्ती आपल्याकडे येतात. पण त्याच्याबरोबर आपण जू झालं, कुलाबा झालं, या एरियांमध्ये आपलं जेव्हा स्टोअर सुरू होतं, मर्सिडीज BMW माणूस उतरून आपल्या मेडिकलमधनं मेडिसिन्स घेतो. का घेतो? कारण की त्यांना एज्युकेशन आहे. ज्या लोकांना एज्युकेशन आहे ना, की जर का आमचे पैसे, जर का खिच्यातले पैसे आम्ही वाचवतोय आणि आम्हाला माहिती आहे तीच गोष्ट दुसऱ्या ब्रँडचं फक्त नाव लावल्याने 10 रुपयाची गोष्ट आम्हाला 1000 रुपयांना मिळते आहे. सो नाव द थिंग्स आर चेंजिंग ऑन. Because in the urban cities, people are having education, and in the rural part of the country, people are having the demand, the need. So generic Aadhar is catering in the both kind of categories, and that is the reason we are reaching out 140 crore of Indian citizens. That is the thing. पण आता बऱ्याचदा ना असं आपण ऐकतो बघ की ह्याच्यात भेसळ निघाली, त्याच्यात भेसळ निघाली. तर असं नाही का वाटत त्यांना की अरे नाही हे मोठी कंपनी आहे म्हणजे ते त्याच्यात भेसळ नसेल, आणि हे काहीतरी आपलं सॉल्ट विकतायत, जरी ब्रँडिंग करून आपण विकलं तरी असं मनात मी केवळ लोकांच्या मनातल्या शंका मी इथे उपस्थित करते की बाबा असं नाही का वाटत लोकांच्या. म्हणजे असू शकतं ना, लोकांना हेल्थकेअर म्हटलं ना की पहिले भीती वाटते, नवीन गोष्टीला एक रेझिस्टन्स असतो की ज्याच्यावर तू आता मात केली आहेस. आणि म्हणून मी हे प्रश्न तुला विचारते. पहिली गोष्ट, इंडियामध्ये तुम्ही आता डॉक्टर, तुम्हाला माहितीच आहे की इंडियामध्ये मेडिसिन्स, तुम्हाला असं वाटतं का हो की कोणी उठून आलं आणि मेडिसिन्स बनवायला लागलं, त्याला लायसन्स गव्हर्नमेंट देणार आहे? वाटतं तुम्हाला? नाही, पॉसिबल नाही. औषधं ही अशी गोष्ट, मी स्वतः जातो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, फुल रूल्स अँड रेग्युलेशन स्ट्रिक्ट आहेत FDA चे. ज्या कंपनीज MNC कंपनीजला बनवून ज्या मशीन्समधनं देतात तिकडनं आपण घेतो, तर इट इज जस्ट अबाउट दी लेबलिंग. असं तर तुम्ही किती, तुम्हाला फॉर दी फॅक्ट सांगतो, कितीतरी मेडिसिन्स आज मार्केटमध्ये ब्रँडेड जनरिकच्या नावाखाली जे विकतात, तुम्ही जरा स्ट्रिप कधी टर्न डाऊन करून बघा, त्याची छोट्याशा अक्षरांमध्ये लिहिलं असेल मार्केटेड बाय MNCचं नाव, आणि खाली छोट्याशा अक्षरांमध्ये मॅन्युफॅक्चर्ड बाय. सो इट इज अँड व्हाईट लेबलिंग. तुम्हाला व्हाईट लेबलिंग कन्सेप्ट माहिती असेल. व्हाईट लेबलिंग काय आहे की आपण आपली मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी जी MNC वापरतात ते सगळे एक्सपोर्ट करता वापरतात. इंडियाचे ऑर्डर्स आहेत ते लोक काय करतात, WH GMP फॅसिलिटीजला ऑर्डर देतात की आमच्या नावाने तुम्ही आम्हाला बनवून दे. तर एंड ऑफ द डे तेच बनवत आहेत ना. दिस इज द कॉन्सेप्ट. आणि मला वाटते की आपण आपला देशातला पैसा का विदेशी पाठवायचा, काय फुकटचा, म्हणजे आपलेच मॅन्युफॅक्चर इंडियाचे बनवणार, आपल्याच लोक खाणार आणि पैसे ते कमवणार, हा कुठला कायदा? तर मला वाटते कुठे ना कुठेतरी चेंज झाला पाहिजे. हे बघ, आता ॲज अ डॉक्टर की आम्ही फक्त क्लिनिकल ट्रायल्स बघतो की डबल ब्लाइंड स्टडी की ह्याला दिलं, ह्याला काय इफेक्ट आला, ह्याला काय दिला. मग पुढे जाऊन ते ड्रग इंट्रोड्यूस होतं, क्लिनिकल ट्रायल्स होतात, त्याच्यावर रिसर्चेस बरेच पेपर्स पब्लिश होतात, आणि मग त्याची एफिकसी कळते. आणि बऱ्याचदा आपण बघतो की हे ड्रग बाजारात आलं, फारसं चाललं नाही म्हणून ते विड्रॉ केलं गेलं. आता ह्याच्यामध्ये मी असं पण बघते की बऱ्याचदा पेपरामध्ये बातमी येते की एवढ्या मोठ्या कंपनीचा एवढा मोठा औषधांचा साठा जो स्पुरियस होता तो जप्त केला गेला. म्हणजे अशा पण मध्ये काही सप्लाय चेनमध्ये कुठेतरी हे पण घडत असतं ना. असेल, नक्कीच असू पण शकतं. म्हणजे आता आपण ज्यांच्याकडनं आपली प्रोसेस आपण का बनवत नाही आपल्या घरी, आपण तिकडनंच घेतो ज्यांच्याकडे ऑफिशियल गव्हर्नमेंटचे सर्टिफाईड आहेत, ज्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडिया FDA शिक्का लावून WH GMPचं सर्टिफिकेट देतात, त्यांच्याकडनं आपण बनवून घेतो. जिकडनं बाकी कंपनीज बनवून घेतात ऑफिशियल, आपल्याकडे COPP म्हणतात, COA तुम्हाला माहितीच असेल. या सगळ्या रेकॉर्ड आपल्याला टोटल मेंटेन आहे. आणि मला वाटतं तुम्ही जे भाग म्हणताय ते फ्रॉड झाला, तो टोटल डिफरंट बॉल गेम झाला अख्खा. म्हणजे त्याच्याने त्यांना चोरी करायची, त्यांना खोटं वागायचं, ते वागणारच ना, तुम्ही किती थांबवायचा प्रयत्न करावं. सो मला वाटते की त्या कुठल्या पण इंडस्ट्रीमध्ये या सगळ्या गोष्टी होत राहतात, पण त्याच्यावरती फोकस करून जर का आपण चालत राहिलो नाही तर हे जर का तुम्हाला ऑफिशियल तुम्हाला माहिती आहे की यावं इकडनं या गोष्टी, तर आपण काय केलं, तुम्ही जर का बघाल ह्याच्यामध्ये तर जनरिक आधारचे जेवढे पण मेडिसिन्स आहेत
त्याच्यावरती आपण आपलं नाव लावून देतो लोकांना डायरेक्ट. मोठ्या मोठ्या कंपनीचे करत नाही, आपलं नाव आहे याच्यावरती जनरिक आधारचं, फॉर दी सेक ऑफ दी ट्रस्ट फॉर दी कन्झ्युमर्स. अच्छा. म्हणजे लोक जेव्हा मेडिसिन्स घेतात तर त्याच्यावरती जनरिक आधारचं नाव असतं की त्यांना एवढी माहिती आहे. मोठी जबाबदारी आहे ना. त्याच्यामुळेच तर म्हणतोय ना मी, आज जबाबदारी आहे. आज आपण ज्यांच्याकडनं बनवून घेतो आपलं नाव लावून देतो लोकांना की ट्रस्ट व्हॅल्यू आहे. तर कुठला पण पेशंट घेतो ते ट्रस्ट व्हॅल्यूने घेतो. तीच गोष्ट सेम. आणि मागे मॅन्युफॅक्चरिंगचं नाव मेन्शन असतं की कुठे बनलं पण आहे ही गोष्ट. सो दॅट इज द प्रोसेस. हे नाव का दिलंस तू, जेनेरिक आधार? आधार म्हणजे जसं आधार कार्ड सारखं, कुठून आलं म्हणजे हे ब्रँडिंग? आधार म्हणजे मला वाटते की आधार हा विषय एक सपोर्ट, एक सगळं सर्वसामान्य जनतेला एक आधार. आज जनरिक मेडिसिनचा सगळ्याच जनतेला आधार असलाच पाहिजे आणि त्याच्यामुळे जनरिक आधार. आणि मला वाटते जनरिक आधार आज खरंच आज लोकांचा आधार झाला. जे मतलब सिनियर सिटीजन जेव्हा 10,000ची गोष्ट त्यांना 2-3 हजार रुपयांमध्ये मिळते, जेव्हा ते डोक्यावरती म्हणजे माझ्या हात ठेवून बोलतात की बेटा तुझ्यामुळे आम्हाला पैसे आमचे दर महिन्याचे वाचतात, तर मला वाटते दॅट इज रिअल सॅटिस्फॅक्शन ॲज अन ऑन्टरप्रेनर, की तुम्ही खरंच एक लोकांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल आणताय, खरंच एक चेंज घडून आणताय. म्हणजे आता मला आपण इथे पॉडकास्ट करतोय, असे किती लोक किती स्टोअरमधनं मेडिसिन्स घेऊन जात असतील आणि तिकडनं बोलत असतील की अरे बाबा आमचे महिन्याचे पैसे वाचले. आजी आजोबा असतील, काका काकी असतील, म्हणजे काय. तर मला वाटते की आपण जर का कोणाचं इन्कम वाढवू नाही शकत तर आपण त्यांचं एक्सपेन्स नक्की कमी केलं पाहिजे. तर जनरिक आधारच्या माध्यमातून आपण लोकांचं एक्सपेन्स कमी करतो. सो दॅट इज अ थिंग. आणि कोणत्या कोणत्या प्रकारची ह्याच्यामध्ये औषधं असतात, म्हणजे एकूण एक सगळी, म्हणजे अगदी डायबिटीज, ब्लड प्रेशर, कॅन्सर सुद्धा सगळं. मग कोविडच्या काळामध्ये आपण रेमडेसिविर हे आपण फ्रीमध्ये वाटलं, जे 1.5 लाख रुपयांना मध्ये ब्लॅक मार्केटिंग होत होतं. आय वॉज अ फर्स्ट पर्सन एंटर महाराष्ट्र. आपण रेमडेसिविर फ्री ऑफ कॉस्ट लोकांपर्यंत पोहोचवलं आणि मेसेज दिला, दिस इज नॉट द टाइम टू टेक द मनी फ्रॉम दी पीपल, दिस इज टाइम टू गिव्ह बॅक टू द सोसायटी. अशा सगळ्या विषयांवरती मला वाटते की आम्ही सगळे डायबिटीजपासून, कार्डियकपासून, हायपर टेन्शन, गॅस्ट्रो, सगळे मेडिसिन्स आपण अंडर वन रूफ जे आहेत मला वाटते आपण ठेवलेले आहेत. म्हणजे स्किन केअर, हेअर केअर, सगळं म्हणजे जे काही मेडिकल स्टोअरमध्ये आहे ते सगळं तुम्ही याच्यामध्ये देता. तुम्ही वापरता स्किन केअर आणि हेअर केअर, नक्कीच जनरिक आधार तुम्हाला खूप आवडेल. जेनेरिक आता मी पण आता ट्राय करणार आहे जेनेरिक आधार. पेशंटला लिहून द्यायला काही हरकत नाही म्हणजे. तर आता हे तर आपण ड्रग्सबद्दल आणि औषधांबद्दल बोललो. तर आता मला तुझा जो एक ऑन्टरप्रेनर म्हणून, म्हणजे मला वाटतं भारतातला यंगेस्ट ऑन्टरप्रेनर म्हणून तू असशील ना, एकमेव असशील, कारण 16व्या वर्षी सुरू केलंस, यू आर जस्ट 21-22 नाव. तर तो जो एक ऑन्टरप्रेनर जर्नी आहे तो फार महत्त्वाचा आहे. तर त्याच्याबद्दल जरा सांग की कसलाही अनुभव नसताना, हातात काही पैसे नसताना आज एवढा मोठा तू बिझनेस उभा केलेला आहेस, तर ते हळूहळू स्टेप बाय स्टेप तू कसं केलंस ॲज अ ऑन्टरप्रेनर? बिकॉज आज तरुण मुलं हे बघतायत आणि तू त्यांचा रोल मॉडेल आहेस. पहिली गोष्ट मी हे सांगेन की अनुभव नव्हता ही सगळ्यात मोठी गोष्ट होती माझ्याकरता. अनुभव असता तर कधीच मी गोष्ट केली नसती. का नसती केली? कारण की मला वाटते की अनुभव असतो तर आपल्याला अति ज्ञान असतं की हे होऊच नाही शकत. ठीक आहे, अनुभव नव्हता म्हणून ती हिंमत होती की चला करूया. त्याच्यामुळे मी ती सुरुवात केली. आणि ॲज अन ऑन्टरप्रेनर अनुभव आपल्या जर्नीमध्ये आला पाहिजे. तो जो अनुभव मिळतो, अनुभव भेटतो, दॅट विल क्रिएट यू ॲज अन ऑन्टरप्रेनर, ॲज अ पर्सन. आणि तेच मला वाटतं सगळ्या ऑन्टरप्रेनर्सने फोकस केलं पाहिजे. असा विचार नका करू की आपल्या सगळं माहिती आहे. मला वाटते की फार्मा इंडस्ट्री, तुम्हाला काय वाटतं की जर का मी सगळ्या गोष्टी फार्मा इंडस्ट्री अख्खा दुनिया बघून आलो असतो, तुम्ही तर तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला वाटतं माझी हिंमत तरी झाली असती का? प्रॅक्टिकल आहे, नसती झाली हिंमत. पण मला काय माहितीच नव्हतं. मला होते माझ्या दुकान समोर होतं की अरे इथे मला माझे मेडिसिन्स द्यायचे आहेत, हे मला बोर्ड इथे लावायचं, इथे मला सॉफ्टवेअर लावायचं, बस तिकडे ती सुरुवात होती. त्याच्यामुळे मी ती सुरुवात केली. आणि आय बिलीव्ह ॲज अन ऑन्टरप्रेनर तेच आयुष्यात डोक्यात झालं पाहिजे. म्हणजे जसं की एक आपला गोल असतो, तर अर्जुनाचा गोल असणार ना, तर फार्मावरती तो गोलवर फोकस केला आणि बसला मारला. बसला नाही अजून, आता पोचतोय. काय म्हणजे काय तुझं काय ध्येय काय आहे? ध्येय काय? आता इंडियामध्ये मला वाटते दिस इज जस्ट अन स्टार्ट, दिस इज जस्ट अन 1% वॉट वी हॅव स्टार्टेड ऑन. आज आपण मला वाटते की 3,000 स्टोअर हे काय माझ्याकरता काय म्हणतात अल्टिमेट गोल नाही आहे.
माझ्याकरता मला वाटते आजची जर्नी ही तर सुरुवात आहे, ही तर जस्ट 1% आहे. काय किती 4च वर्ष झाले तो सुरुवात करून. तर अजून खूप करायचं आहे गोष्टी आणि हेल्थकेअरला खरंच आपण वर्ल्डची इंडियाला आपण हेल्थकेअरला वर्ल्डची सगळ्यात बेस्ट हेल्थकेअर बनवू, हेच एक एम आहे आणि ते करू आपण. म्हणजे 3,000चं तुला 3 लाख 30 लाख किती किती बनवायचे आहेत किती? जस्ट एक सांग, म्हणजे 5 वर्षांनी परत तू पॉडकास्टवर 2 वर्षांनी येशील तोपर्यंत तुला नक्कीच म्हणजे तुझं की तुला असं म्हणायचं आहे की हे एक ड्रग डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे, त्यातली मला 80% मला कव्हर करायचे. व्हॉट इज काहीतरी एक गोल असणार ना? नाही, गोल माझं 140 करोड लोक आहेत, ते 80% वगैरे मी बघत नाही. ते 3 लाखांनी करू की 30 लाखांनी करू, माझा फायनल गोल 140 करोड लोक आहेत. म्हणजे अजून 5 वर्षानंतर 150 जरी झाले तर मग 150 करोड लोक. म्हणजे प्रत्येकाने जेनेरिक आधारमधनं औषध घेतलं पाहिजे, त्यांचाच फायदा त्याच्यात. सो दॅट इज अन अल्टिमेट गोल, दॅट इज अ अल्टिमेट हेतू, वॉट आय कॅन से ऑन. आणि जर का इंडिया आय से दॅट इंडियामध्ये जरी नीट काम केलं आपण, इंडियामध्ये 1/4 पॉप्युलेशन आहे एंटायर वर्ल्डचं. ॲज अन ऑन्टरप्रेनर मला वाटतं या वयामध्ये मी जेवढं आपलं देश भारत नाही म्हणत मी, भारत जेवढं मी फिरलो आहे ते मला वाटत नाही या वयामध्ये कोण फिरलं असेल. गावागावांमध्ये गेलो आहे, पाड्यांमध्ये गेलो आहे, तिकडच्या लोकांशी बोललो आहे, भेटलो, तिथे स्टोर उघडलेत. आज अशा जागेवरती आपण स्टोर उघडायला मी गेलो, जिथे लांबपर्यंत मतलब घरं, म्हणजे फक्त एकदम छोटी घरं आहेत, बिल्डिंग तर लांबपर्यंत नाही, म्हणजे रस्ते पण सगळे त्या मात्यांचे रस्ते. माझ्या इंस्टाग्रामवरती वगैरे व्हिडिओज आहेत सगळे. तर मला वाटते की ते खरं भारत आहे आणि ते आपल्याला चेंज करायचं. आज पण तुम्हाला माहिती आहे आज पण सिनियर सिटिझन्सला, फिमेल्सला एका गावातनं दुसऱ्या सिटीमध्ये यायला लागतं फक्त मेडिसिन्स विकत घ्यायला. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. त्या आता गावांमध्ये आपले स्टोर असले पाहिजे. लोक आपल्याकडे नाही, मेडिकलमध्ये नाही आले पाहिजे, आपण मेडिकल घेऊन त्यांच्यापर्यंत पोचलो पाहिजे. तर मला वाटते दिस इज अ चेंज. आणि मला वाटते इंडियामध्ये जरी नीट काम केलं ना तर आरामात खूप काही गोष्टी आपण घडून आणू शकतो. तू एकट्याने हा प्रवास सुरू केलास, बरोबर आहे. तर आता तुझी टीम केवढी मोठी आहे? टीम मला वाटते आपण डायरेक्टली इनडायरेक्टली पूर्ण देशात मला वाटते 10,000 पेक्षा जास्ती आपण डायरेक्ट इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट आज दिल्या. म्हणजे तुम्ही विचार करा, एक स्टोअरच्या माध्यमातून 3,000 आउटलेट जेव्हा म्हणतो तर 3,000 मायक्रो ऑन्टरप्रेनर 3 लोकांना एम्प्लॉयमेंट देतात. मग किती झाले? 9-10 हजार तर असेच झाले. तर मला वाटतं एक चेन आहे, ती सुरुवात आहे आणि त्या हिशोबाने आपण काम करतो. मग तू जेव्हा हे स्टोअर देतोस कोणाला फ्रँचायझी म्हणून, तेव्हा तुझ्या डोक्यात काय असतं का की नाही मला तरुण मुलांना ह्याच्यातनं पुढे आणायचं आहे, की असं तुझे काही क्रायटेरिया आहेत का? येस मी तर मला वाटतं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यंग फार्मासिस्ट झाले, यंग ऑन्टरप्रेनर झाले. मला वाटते कित्येक मुलांनी आज मला 700-800 तर यंग, म्हणजे फक्त 25-26 वयाचे मुलं असतील, 30च्या आधीचेच. मला वाटतं 500-600 लोक तर तसेच आहेत आणि खूप उत्तम काम करतात त्यांच्या क्षेत्रांमध्ये, मतलब आपल्या स्टोअरच्या माध्यमातून. उलट जे यंग असतात, ज्यांना तेच म्हणालो, ज्यांना माहिती आहे ते तर उलट जास्ती करणार, जाणार लोकांपर्यंत, सिनियर सिटीजनपर्यंत, की आजी आजोबा असा विषय आपण चालू केला, तुम्ही एकदा या दुकानावरती समजा. तर मला वाटते हेच तर नेसेसिटी आहे ना. गावागावांमध्ये जाऊन फिरायचं, आपल्याला बोलायचं लोकांशी, ते कस्टमर बिल्ड करायचे, पेशंट बिल्ड करायचे, त्यांना समजून घालायचे. तर ही प्रोसेस आहे दॅट शुड बी वर्किंग ऑन. आणि एका ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट किती असते साधारण? एक जर स्टोअर आपल्या म्हणजे प्रेक्षकांसाठी, की एक जर स्टोअर उघडायचं असेल, तुझी फ्रँचायझी घ्यायची असेल, तर किती इन्व्हेस्टमेंट साधारण लागते? लोकांना असं वाटतं जेनरिक आधारचं नाव समोर आल्यानंतर की आम्हाला आता करोडांमध्ये इन्व्हेस्टमेंट टाकायला लागेल. मी काय केलं, ह्याच्या अख्खं उलटं करून टाकलं. आपण फक्त 1 लाख रुपयामध्ये आपण आपली फ्रँचायझी देतो लोकांना. 1 लाखामध्ये? आणि मग ती औषधं त्यांनी विकत घेऊन स्टॉक ठेवायचा? 50,000 60,000 सुरुवात काही नाही करा ना. म्हणजे तुम्ही समजा ना 2-3 लाखांमध्ये त्यांचं मेडिकल स्टोअर सेटअप करून देतो. आजकाल मोबाईल, मला वाटते मुलं आजकाल 2-2 लाखापूर्वांचे 1 TBचे आयफोन 2-2 लाखांचे घेतात. स्वतःचा बिझनेस आपण उभा करून देतो 2-2, 3-3 लाख. आणि त्यांचं ब्रेक इव्हन कधी होणार? ते असे आता डिपेंड आहे. आता जसं म्हणालो, मेहनत करणारा असेल तर तो 3 महिन्यात पण करतो. आता मला ब्रेक इव्हनचा सोडा, मला एक गोष्ट सांगा, 2-3 लाख रुपये टाकलेत, ब्रेक इव्हन काय म्हणजे त्यांना किती मेडिसिनचा रोजच्या रोज, जर का महिना जरी तुम्ही पकडात, कमीतल्या कमी एक साधातला साधा मेडिकल आपल्या आजूबाजूच्या घरातला महिन्याला 5 ते 10 लाख रुपयांची मेडिसिन्स विकतो. चला, याने 2-3 लाखाची जरी विकली, एक्झाम्पल देतो तुम्हाला, 40% किती झाले?
2-3 महिन्यामध्ये त्याचं म्हणजे दॅट इज, आता जर का तो बोलेल की मग दुपारी दुकान बंद करून मी बसणार, झोपणार मी मस्तपैकी, तर मग मी काय देव नाही वाचू शकत. सो मला वाटते तर मेहनत करायची गोष्ट इन प्रॅक्टिकल आहे. तर दॅट इज इम्पॉर्टंट थिंग. आता त्याच्याविषयी आता म्हणजे खूप वुमन्स आहेत, हाऊस वाईफ्स, त्यांच्या घराच्या खाली त्यांनी स्टोअर टाकले, त्यांचं घर पण सांभाळत आहेत, मेडिकल स्टोअरवरनं लोकांना सेवा पण उपलब्ध करून देत आहेत. सो मला वाटते की दिस इज अन काइंड ऑफ सपोर्टिंग हँड वॉट वी आर गिविंग टुवर्ड्स. आणि लोकांना एम्प्लॉयमेंट मिळते आज विदाऊट डुईंग. 1 लाख 2 लाख म्हणजे काहीच नाही, म्हणजे कुणी रेज करू शकतो. आणि जर एखाद्याला परवडत नसेल तू लोन पण देतोस का? मी का देऊ? मी नाही देत, आपण बँक नाही आहे. आपण हवं तर बँक लोकांबरोबर टॅप आपण करून देतो आणि त्याच्यानंतर मग ते म्हणजे तेच तू म्हणजे डू यू फॅसिलिटेट दॅट असं? वी विल फॅसिलिटेट. मला वाटते लोन म्हणजे आज 2-3 लाख रुपये यंगस्टर्स अरेंज करतात, असं नाही की म्हणजे. आणि जर का असेल तर आपण त्यांना कुठनं ना कुठनं तरी आपण बोलतो की ही बँक आहे, ह्याच्याबरोबर तू जोडून घे, सो अँड सो. तर त्यांच्या बेसिस गॅरंटीवरती दे कॅन टेक द थिंग्स. आता एक मला असा प्रश्न पडला आहे की तू हे खूप चांगलं कार्य करतोयस, पण मोठे मोठे फार्मा म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या बाहेरच्या देशातले, आज त्यांचं इन्कम खूप कमी झालेलं आहे, बरोबर आहे, तुझ्यामुळे काही सेलच होत नसेल तर कमी ते झालं. तुला तर ते तुला रिॲक्ट कसे करतात? सुरुवातीला तर लोकांनी मला म्हणजे जेव्हा मी सुरुवात केलेलं तेव्हा मला खूप छोटे इकडनं तिकडनं मला भीती वाटायची. म्हणजे काय होतं की ड्रग माफिया हा खूप इंडस्ट्री जी आहे, ड्रग माफिया ओरिएंटेड इंडस्ट्री आहे, ज्याच्यामध्ये जर का आपण कोणाचे 10 रुपये वाचवतो आहे तर त्या MNC कंपनीचा लॉस तर होणारच ना. तर मी त्या 10, 15, 20 लोकांचा विचार नाही केला, मी 140 करोड लोकांचा विचार केला. आणि सुरुवातीला काय झालं की माझ्या एजमुळे लोकांनी मला सिरियसलीच घेतलं नाही. ते फायद्याचं ठरलं तुला? खूप फायद्याचं ठरलं की म्हणजे लोकांना वाटलं की हा करून पण कितीच करेल. मग त्याच्यानंतर आपले कृष्ण आले रतन टाटा सरांच्या रूपाने माझ्याकडे. मग त्याच्यानंतर मग तो प्रश्न मी नंतर घेते, अर्जुना मागचा कृष्ण कोण. हां पण आधी मला या ड्रग माफियांनी काय केलं तुला ते सांग. नाही, सुरुवातीला तर मग ॲज अन इंडिव्हिज्युअल भीती तर वाटायची, लोक इकडनं तिकडनं स्टोरीज सांगायचे. ॲज पर असं मला काय कधी असं डायरेक्ट कोणी तिकडचे लोकल असतील तर ते मला म्हणायचे हे सब दुकान वगैरे मत चालू करो, इधर ऐसा मत करो वैसा मत करो, हम लोग ये कर देंगे वो कर देंगे. मी तेव्हा सिरियसली नाही घेतलं लोकांना. आणि मग त्याच्यानंतर मग सुरू झाला प्रवास तो त्याच तिकडनं. मग आज सगळीकडे मग मागच्या 2 वर्षापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये एक स्टोअरच्या ओपनिंगला गेलेलो मी. मग तिकडनं काहीतरी लोकल ड्रग माफियास वगैरे असतील. मग तिकडनं थोडंसं तिथे थ्रेट झालेला. मग मला वाटते की ॲज अन ऑन्टरप्रेनर जर का तुम्हाला करायची इच्छा असते तर या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही फोकस नाही केलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे, आणि दॅट इज अन अल्टिमेट गोल. नाही ते बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे, ही इट्स अ $multi-billion इंडस्ट्री. आणि आज तू ज्या पद्धतीने तू त्याला इनोव्हेशन म्हणतोयस, पण माझ्या दृष्टीने ते मेजर डिसरप्शन आहे की त्यांना तू वाईपआउट करायला निघालायस. कारण तू म्हणतोस की 140 कोटी लोकांपर्यंत मला पोचायचं आहे आणि प्रत्येकाने जेनेरिकच घेतलं पाहिजे. सगळ्यांनाच फायदा आहे, म्हणजे पेशंटना पण फायदा आहे, स्टोअरवाल्यांना पण फायदा आहे, आणि ऑब्व्हियसली यू आर ऑल्सो ग्रोईंग. तर खूप मोठा रेझिस्टन्स एक्सपेक्टेड, एस्पेशली डायबिटीज, कॅन्सर, ह्याच्यामध्ये फार मोठं प्रॉफिट मार्जिन आहे. रेझिस्टन्स मला वाटत नाही, कारण की मासेस आपल्याबरोबर आहेत. आज मासेस ज्याच्याबरोबर आहेत ना, कस्टमर्स, ही विल बी डुईंग द थिंग्स. मी त्यांच्या फोकस जर का मी MNCsकडे गेला, यार आता मी तर असंच झालं, ठीक आहे, भीती वाटते कधी असं नाही की नाही. पण कोणी डायरेक्ट अटॅक केला का फिजिकल? मी तुम्हाला बोललो ना उत्तर प्रदेशमध्ये झालेलं 2 वर्षापूर्वी, त्याच्या न्यूज वगैरे पण काही ठिकाणी आलेल्या तेव्हा झालं. पण त्याच्यानंतर असं मला वाटते की राष्ट्रपती मॅडमने आता मला सन्मानित केलं. त्याच्यानंतर आता मीडियामध्ये गोष्टी आहेत तर लोकांना डायरेक्ट थेट फायदा होतो. मला वाटते कोणाची तशी तर हिंमत नाही झाली अजून तर करायची. पण मला वाटते की आता मोदीजींचा चांगला आशीर्वाद आहे या विषयाला, कारण की मोदीजींचं स्वप्न आहे प्रधानमंत्र्यांचं की लोकांपर्यंत घरोघरी जनरिक मेडिसिन्स पोचले पाहिजे. त्यांनी सुप्रीम कोर्टचं आता ऑर्डर आली की जनरिक मेडिसिन्स सगळ्यांनी कंपल्सरी प्रिस्क्राईब केले पाहिजे डॉक्टर्सने. डॉक्टर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये या इनिशिएटिव्हला सपोर्ट करत आहेत, आपण देखील करत आहे आता. तर मला वाटते की द थिंग्स आर चेंजिंग ऑन, आणि चांगल्या गोष्टी करता, लोकांच्या हिताकरता ही गोष्ट होती. तू मोदीजींना भेटलायस? लवकरच जरूर भेटशील, पण चांगलं त्यांना माहिती आहे, कार्याबद्दल आपल्या माहिती आहे, त्यांनी ॲप्रिशिएट केलं आपल्या कार्याबद्दल. सो दॅट इज अ थिंग.
आता हे एक्सपान्शन तुझं चालू होतं तेव्हा सगळ्यात पहिलं फंडिंग तुला कुठून मिळालं आणि तू कसं मिळवलंस? कारण बऱ्याचदा असं होतं की जसं तू मगाशी म्हणालास, माझ्याकडे आयडिया आहे, मला एक्झिक्युशन करायचं आहे, पण माझ्या खिशात ₹5,000 आहेत आणि माझी झेप मात्र 5,000 कोटींची असेल, तर मला कुठून तरी फंडिंग लागणार, राईट? मग तुला पहिलं फंडिंग कुठून मिळालं आणि तू कसं मिळवलंस? मला वाटते एक मोठा बिझनेस कधी पण फंडिंगने उभा राहत नाही. फंडिंगनी तर बिझनेस मोठे आज तर आपण बघू तर तुटतात. का तुटतात? कारण की फंडिंग काय माहिती आहे का, एक ॲज अन ऑन्टरप्रेनर करता सगळ्यात मोठं घातक, कारण की त्यांना खर्च करायची सवय होऊन जाते. पैसे संपल्यानंतर मग कोणाकडे जाणार? तुम्ही आता एक्झाम्पल्स रिसेंट बघितले असेल, स्टार्टअप्स का फेल होत आहेत? घाण सवय लागली आहे की आले पैसे चला उडवा आणि लॉसेसच्या लॉसेस करा. जनरिक आधार आपण डे 1पासून प्रॉफिटेबल ठेवलं आहे. लोकांना डिस्काउंट पण देऊन आपण प्रॉफिटेबल. तर मी कधी इन्व्हेस्टरच्या मागे नाही गेलो. मी तर ऑन्टरप्रेनर्सला हे सांगेन की फंडिंगच्या मागे नका पळू. तुम्ही काम करा, प्रॉफिटेबल व्हेंचर बनवा, इन्व्हेस्टर तुमच्या मागे पळतील. सो दॅट इज ऑल द, मतलब तुम्ही समजा ना, जर का तुम्ही समजा कोणाकडनं तुम्ही 500 करोड घेतले, एक्झाम्पल 500 करोड घेतले, तुम्हाला बोलले की 2 वर्षामध्ये 500 करोड संपवा. तर संपवणार मी काय करणार? तुम्ही मार्केटिंग करणार, क्रिकेट टीमच्या वरती नाव देणार, सगळं देणार, खर्च करणार. एंड ऑफ द डे सवय लागली पैसे खर्च करायची, टीम वाढवणार, हे करणार, ओव्हरहेड्स वाढले, 2 वर्षानंतर 500 करोड संपले. पुढे पैसे कुठून येणार? दिस इज अ रिअल बॉल गेम. सो मला वाटते फंडिंग इज नेसेसिटी, बट फंडिंग शुड नॉट बी अन बॅरियर की आता फंडिंग नाही तर मी काहीच नाही करू शकत. सुरुवात होते कुठनं ना कुठनं तरी करायची. म्हणजे पैशाच्या आधी तुम्ही आधी मेहनत पूर्ण करा. महिन्यात काय आयडिया इज इम्पॉर्टंट. काय आयडियावरती काम करताय? आयडियाज खूप असतात रे मुलांना. तेच मी पण तुम्हाला म्हणालो की आयडिया ही नसली पाहिजे की आता मला मला म्हणायचं की मला कप विकायचं आहे. ही आयडिया कुठे झाली? हे तर आज 1000 लोक करतात. आता कपला तुम्ही इनोव्हेटिव्ह वेनी कसं विकू शकता, ती आयडिया झाली. तर मला वाटतं ते इनोव्हेशनवरती काम केलं पाहिजे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग प्रोडक्टवर काम केलं पाहिजे. पण तेच मी म्हणते ना, इनोव्हेशनपासून एक्झिक्युशनपर्यंत ही मोठी गॅप असते. मला असं वाटतं, जसं तू म्हणाला स्टार्टअप फेल होतात किंवा प्रत्येक मुलामध्ये काहीतरी स्पार्क असतोच. काहीतरी त्यांना इनोव्हेशन कुठल्या तरी स्पेसमध्ये करायचं असतं. आयदर ते टेक्नॉलॉजी असेल, आता AI आलं आहे, कुठल्याही गोष्टीत इनोव्हेशन, कारण जगच झालं आहे इनोव्हेशनचं. तर त्याच्यामधली गॅप भरायला कुठेतरी एक सपोर्ट लागतो फायनान्शियल. तर तुला तो पहिले म्हणजे टाटांनी नंतर इन्व्हेस्ट केलं तर ती मोठी न्यूजच झाली, पण त्याच्या आधी कोणाचा मिळाला का? नाही, मी माझी जी व्हेंचर होतं 15,000 रुपयांनी सुरू केलं. माझ्या पहिल्या स्टोअरमधनं मला प्रॉफिट आलेला 50-60,000 रुपयांचं. ते मग मी दुसऱ्या स्टोअरवर लावलं. मग त्याच्यानंतर तिसऱ्या स्टोअरपासून मी फ्रँचायझी फी घ्यायला सुरू केली. मग त्याच्यानंतर मग गोष्टी चालू झाल्या. मग त्या गोष्टी प्रोसेसमध्ये होत गेल्या. म्हणजे मी असं डे 1 माझ्या 25-30 स्टोअर, 40 स्टोअर, म्हणजे ते पण झालं. मतलब ती पण जर्नी मी ऑटो पायलटवरती टाकलेली. सर्क्युलेट करत गेलास तोच पैसा आलेला. हां, करेक्ट. सो मला वाटते दॅट इज इम्पॉर्टंट ॲज अ एंटरप्रेनर. फायनान्शियल कॅल्क्युलेशन्स आर इम्पॉर्टंट. कुठलंही MBA न करता हे जे तू कॅल्क्युलेट केलं की आलेला पैसा परत तो त्या बिझनेसमध्येच घालायचा आणि तेच जनरेट होत राहील, हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते जे नॉलेज आहे ते सगळ्यांना असतं असं नाही. येतं ते, जर का काम करणार तर येणार. सो दिस इज अ बेसिक थिंग. मी तेच म्हणते तुम्हाला की जर का आपण काम करणार, समजणार गोष्टी, ठीक आहे, तर नॉलेज येणार, इच्छा असेल तर. मग आता सांग की अर्जुनाला कृष्ण कुठे भेटला, कसा भेटला? मला वाटते माझं पहिलं टेडेक्सचं टॉक, मी जसं म्हणालो, ते आत्ता पण नॅझॉन डेट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती खूप व्ह्यूड आहे इन टू हेल्थकेअर. तेव्हा रतन टाटा सरांनी बघितलं की एक 17-18 वर्षांचा मुलगा तेव्हा एवढं मोठं काम हेल्थकेअरमध्ये कसं करतो आणि हा विचार किती मोठा आहे. तर माझी पहिली मीटिंग त्यांच्याबरोबर अरेंज झालेली फक्त 20 मिनटाची, 15 ते 20 मिनटं. तेव्हा फक्त इन्व्हेस्टमेंटवर काय विषयच नव्हता. तुम्ही काय अपेक्षा करणार की 18व्या वर्षामध्ये तुम्हाला एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीज बोललो, तर ठीक आहे, बोललो तर तीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर बसलो, भेटलो, त्यांच्याबरोबर त्यांना समजवलं सगळ्या गोष्टी की असा तेव्हा विषय. तुझी किती स्टोअर्स होती? 35-40. हां, बेसिक नेसंट स्टेजमध्ये होतं सगळं ते. हां. मग आपण इनिशियल म्हणजे सुरुवात झालेली, ग्रोईंग होतं. पण रतन सरांना जेव्हा मी सांगितलं की असं आयडिया, असं एक्झिक्युशन आपण ऑलरेडी करून ठेवलं, असं करतोय आपण, तर मला वाटतं त्यांना खूप आवडलं. कारण की तुम्हाला माहिती असेल, रतन टाटा सरांना
त्यांचं आयुष्यातलं स्वप्न आहे की आपल्याला हेल्थकेअर इंडियाचं सगळ्यात बेस्ट ऑफ द वर्ल्ड करायचं आहे. तर मला वाटते की त्यांनी ते पाहिलं असेल जनरिक आधारमध्ये की आपण हेल्थकेअर जनरिक आधारच्या माध्यमातून रतन सरांचं ड्रीम आपण पूर्ण करू त्यांचं ड्रीम आपण पूर्ण करू शकतो. तर ते मला म्हणाले की मला फक्त इन्व्हेस्टमेंट नाही करायची आहे, मला मेंटरशिप पण करायची आहे आणि आपण काही ना काहीतरी करू याच्यात. तर माझी पहिली मीटिंग 20 मिनिटाची चालली, 2 ते 2.5 तास. आणि त्याच्यानंतर मग ते ऑनबोर्ड झाले, मग प्रोसेस अजून चांगली झाली, मग तिकडनं आपण अजून वाढत गेलो. सो दॅट वॉज अ थिंग. त्यामुळे अर्जुनाला कृष्ण भेटल्यानंतर हळूहळू त्याला एक वेगळं ऑन्टरप्रिनरशिपचं त्याला एक वळण लाभलं, नाही का? मग कृष्ण असतो मग. सो नाही, दॅट इज इम्पॉर्टंट. आणि माझ्याकरता ते एक देवाची कृपा पण, गॉड ग्रेस आहे ते, की रतन टाटा सरांसारखे एक काइंड ह्युमन माझ्याबरोबर जुडले त्या एजला. 18व्या वर्षात माझे पहिले बिझनेस पार्टनर झाले. सो मला वाटते की ते एक कृपा होती, लोकांचे आशीर्वाद होते. आणि मला वाटते की त्यांचंच खरं जे स्वप्न आहे, म्हणजे माझ्या पण मनाला एक संतुष्टी आहे की त्यांचं जे स्वप्न आहे ते आपण कुठे ना कुठेतरी साकार करतो याचं. बरोबर आहे. मग आता तुझा टर्नओव्हर किती आहे? आज आपण जनरिक आधारच्या माध्यमातून आपलं व्हॅल्युएशन कंपनीचं 1500 CRचं झालेलं आहे. सो दॅट इज द थिंग इन लास्ट 4 years ऑफ टाईम. आणि ते आपण अजून वाढू. काय असं काही माइलस्टोन्स टू सेट केलेत का? पैशांच्या दृष्टीने नाही, काही नाही. पैशांच्या दृष्टीने नाही. का माहिती आहे का? कारण की काम करत राहिलो ना तर पैसे येणारच, पण काम करत राहिलो पाहिजे आपण, आणि चांगलं काम करायचं आहे. सो दॅट इज अ प्रोसेस. आणि ह्याच्यामध्ये आईबाबांचा तुला काय सपोर्ट मिळाला? कारण खूप महत्त्वाचा असतो या वयामध्ये. मला असं वाटतं की आपला मुलगा जे रुटीन मुलं करतात ते सोडून एक काहीतरी खूप मोठं ध्येयाने प्रेरित होऊन काही वेगळंच करते. तसं म्हटलं तर थोडंसं एक असं वाटतं की हे डिफिकल्ट असेल तर काय, कारण एक रुटीन पाथ सेट झालेला असतो सगळ्या मुलांचा ना. तर आईबाबांचा सपोर्ट कसा मिळाला ते सांग. नाही, आईबाबांचा सपोर्ट इज नेसेसरी अ लॉट. माझ्या सुरुवाती दिवसांमध्ये, म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली जनरिक आधारची, तेव्हा तर मी बाबांना सांगितलंच नाही की मी असंच करतो आहे काइंड ऑफ. कारण की सांगितलं असतं तर त्यांनी मला कधी करून नसतं दिलं. तर माझं पहिलं स्टोअर जेव्हा कन्वर्ट झालं त्या रात्री मी सांगितलं की हे ॲग्रीमेंट आहे, असं मी केलं आहे आणि उद्याचं ओपनिंग आहे. ते खूप ओरडले मला की असं का केलंस, काय केलंस, असं तसं सो अँड सो. सो त्यांचं पण त्यांना अंधारात ठेवलंस. नाही, सांगितलं असं तुम्हाला. नाही, मी तुम्हाला विचारतो की जर का सांगितलं असं तुम्हाला काय करून दिलं असतं का? नाही, मी पण नाही देणार माझ्या मुलाला. ठीक आहे ना. का? आणि त्यांचं पण काही चुकीचं नाही, तुम्ही काय वाईट विचार नाही, मतलब ॲज अ पॅरेंट, कुठला पण पॅरेंट्स काय वाईट विचार नाही करत. आयुष्यामध्ये आपण असं काही केलंच नसतं तो त्या वयामध्ये की आईवडील आपल्यावरती ट्रस्ट ठेवतील. तर मला वाटतं त्यांची काही चुकी नसते त्याच्यात, पण मला वाटते आपण त्यांना ते काय म्हणतात त्याला प्रूफ करून दिलं पाहिजे की आपण करू शकतो, करतो आहे. आणि त्याच्यानंतर मग माझं पहिलं स्टोअर सुरू झालं. 6 महिन्यानंतर रतन टाटा सर आले, 8 महिन्यानंतर. मग अजून कॉन्फिडन्स झाला. आता राष्ट्रपती मॅडमने ॲप्रिशिएट दिलं, PMनी दिलं, तर मग गोष्टी होत गेल्या. मग चांगल्या आता सपोर्ट आणि हे आहेतच. आता त्यांना उलट अभिमान वाटत असेल तुझा. पण ते कधी मागे लागले का रे की तुझं शिक्षण पूर्ण कर किंवा असं काही? तुम्हाला आता माझ्या कॉन्व्हर्सेशनमध्ये कुठे वाटलं की मी एज्युकेशनमध्ये? तर मग कुठे? आता मला एक गोष्ट सांगा, आता मी कुठल्या पण इंडस्ट्रियलिस्टबरोबर बसणार तर रतन टाटा सर झाले, नाही तर गौतम भाई अदानी झाले. ते मला माझ्या पहिल्या मीटिंगमध्ये हे थोडी ना विचारणार आहेत की तुझ्याकडे डिग्री कुठली आहे. नाही विचारणार. ते मला विचारणार आहे तू करतोस का, एवढं मोठं काम आहे, क्या बात. तर मला वाटते कुठल्या पण आपण या गोष्टी जर का जुन्या झाल्या आता. नाही, जुन्या झाल्यापेक्षा मला वाटते नॉलेज इज ॲन फ्युचर. नॉलेज घेत राहिलं पाहिजे आपण. दॅट इज द थिंग. त्याच्यावरनं मला आता त्या एज्युकेशनवरनं मला एक आठवलं की माझ्याकडे एक CV आलेला. त्या CVची सुरुवात होती, आय ॲम अ स्कूल ड्रॉपआउट. आणि बरेच आपण बघतो ना मोठे मोठे बिलियनर्स स्कूल ड्रॉपआउट असतात. वाय दॅट ड्रॉपआउट हॅज बिकम सो कूल नाव? आय बिलीव्ह दॅट ड्रॉपआउट कूलपेक्षा मला वाटते टाईम युटिलायझेशनवरती फोकस करतात. ड्रॉपआउटपेक्षा म्हणजे आज तर मला वाटते की 30-35 इयर्सपर्यंत मुलांना माहिती नसतं आयुष्यामध्ये करायचं काय नेमकं. त्याच्यापेक्षा जर का स्कूल ड्रॉपआउट, कॉलेज ड्रॉपआउट करून 16व्या-17व्या वर्षी जर का फ्युचरबद्दल विचार करायला लागलं, त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट मला वाटत नाही काय असू शकते. अगदी बरोबर आहे. कारण हे आपलं जे एज्युकेशन आहे,
मला वाटत नाही की त्याच्यामधून काहीतरी तुम्ही नवीन शिकून नवीन आयडियाज तेच वर्षानुवर्ष आपण वाचतो आणि आपण चांगली गोष्ट आहे ती. भोकंपट्टीच करतो. सी एज्युकेशन फॉर्मल इज व्हेरी रिस्पेक्टफुल, व्हेरी गुड, बट इफ यू हॅव टू डू दॅट थिंग ओनली. आता मला एक सांगा, कितीतरी मुलं काय नाही काहीतरी दुसऱ्या मतलब काही एक्झाम्पल डिग्रीज घेतात पण कुठल्या वेगळ्या फील्डमध्ये असतात. सो एंड ऑफ द डे तुम्ही 3-4 वर्ष आयुष्यातली तर तुम्ही तिथेच डायवर्ट केली आहेत. त्याच्यामुळे जर का तेच खरं करायचं असेल तर अमेझिंग आहे ना, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. ॲब्सोल्युटली. पण जर का मला वाटतं आयडिया आली मला तेव्हा आणि ते सुरुवात केली, दॅट इज अ डिफरंट बॉल गेम नाही, आता ऑलटुगेदर. तेच मला राहून ह्याचं कौतुक अशासाठी वाटतंय की 16व्या वर्षी सडनली एक मोठा तुझ्या आयुष्यात बदल घडला. मग तोपर्यंत तुझं लहानपण कसं गेलं की यू आर जस्ट लाईक अ नॉर्मल चाइल्ड, की तेव्हा सुद्धा तुला नवीन काहीतरी करून बघा, नवीन आयडियाज असं होतं का? एवढं नाही, म्हणजे मी काय असं लहानपणापासून जास्ती हे सगळं असं नव्हतं की बिझनेसच करायचं आयुष्यात, असं काही नव्हतं. पण कल्पक असं डोकं होतं का? कल्पक आता माझ्या म्हणजे मित्रांना- कल्पक म्हणजे आयडिया सारख्या येत आहेत, नवीन काहीतरी चालू आहे, हे करायचं ते करायचं असं. नाही एवढं उद्योगी नव्हतो मी. उद्योगी एवढा मोठा उद्योगपती झालास तू. हा, उद्योगी हा थोडासा हे असा, पण म्हणजे तो स्पार्क. आता आई बाबा सांगतील हो तू लहानपणी असं करायचं असं करा, असं काही होतं का की यू जस्ट लाईक नॉर्मल अँड सडनली 16 वर्षी असं काहीतरी मोठं लाईफ चेंजिंग? नॉर्मल. मला वाटते की ते एक रिअल इन्सिडेन्स बघितला, तिकडनं ती गोष्ट सुरुवात झाली, प्रोसेस झाली, मग तिकडनंच त्या गोष्टी होत गेल्या. असं नाही की लहानपणापासून काही ना काहीतरी करायचं ते करायचं नाही, काय नाही होत. ते खरंच ते बघणं, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. त्याला इंडियामध्ये टू सॉल्व्ह अ बिग प्रॉब्लेम, टू सी द आयडेंटिफाईंग द बर्निंग प्रॉब्लेम इज इम्पॉर्टंट. आणि मला वाटते दॅट इज ती एक तुला ती त्या क्षणी एक एपिफनी झाली की चला आता मला हे करायचं आणि इट जस्ट हॅपन्ड. काहीतरी त्याच्या मागे असणार, शक्ती म्हणा किंवा व्हॉट एव्हर काय जे काय असेल सगळं ते. शक्तीच असते हो, सगळं शक्ती येते. म्हणजे आपण काय, मी काय नाही करत आहे, ते देव करून घेते आणि आपल्या ते गोष्टी करायच्यात. म्हणजे दॅट इज द थिंग. तुझं वय 21 आहे, 21-22च्या मध्ये. आणि म्हणजे मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की अर्जुनचा दिवस कसा असतो सकाळपासून रात्रीपर्यंतचा? इज इट लाईक अ टिपिकल 21 year old? तुझा दिवस कसा असतो? आता मला इकडनं मलबारला जायचं आहे. आता मला 5 वाजताची लगेच माझी मीटिंग आहे मलबारला. म्हणजे सकाळी उठल्यापासून तू रात्री पण काय करतो? ते एवढं म्हणजे एव्हरी डे टू डे नवीन लोकांना भेटणं, समजून घेणं, त्यांचे माइंडसेट समजणं, नॉलेज घेणं. मला वाटते बिझनेसमध्ये आपण अजून चांगलं कसं करू शकतो. सकाळी मला वाटते की सकाळी सुरुवाती डेपासून करतो. ऑफिस झालं जर का मुंबईला असेल तर सकाळी 6:30. 6:30ला उठतोस तू? मला नाही वाटत 20-21 वर्षाची कोणी मुलं सकाळी 6:30ला उठतात. नाही, खरंच सांगते मी. हे बघ, तू हजारो लाखो तुझ्या वयाच्या किंवा लहान असलेल्या मुलांना, मोठ्यांना तू एक प्रेरणा देणार आहेस. त्यामुळे सकाळी 6:30ला उठतोस हेच पहिले खूप आहे, खूप कठीण आहे. आजकालची मुलं झोपतात 6 वाजता आणि म्हणजे उठतात 11 अलार्म वाजता. सगळे 6:15 पासून सुरुवात होतात. मग तू 6ला उठल्यावर पुढे काय? मला हे पाहिजे. तू काय करतोस? 6ला उठतोस, पुढे काय करतोस? आता मी 6:30ला उठतो. 1 तासाचा नवीन जिम चालू केले मी. जिम चालू केले. पहिले फिजिकल हेल्थ, त्याच्यानंतर आत्ता सुरू केलं. आता ते काय असं हे नाही बोलणार की आधीपासून सुरू केलं असं काय नाही. तर 2-3 महिने झाले त्याला फिजिकल हेल्थवरती फोकस चालू. त्याच्यानंतर मग ऑफिसला येणं झालं, जर का मी मुंबईत असेल तर मग ऑफिस नंतर लोकांना भेटणं झालं. किती वाजता ऑफिसला टच करतोस? मला वाटते 9ला तू ऑफिसला येतो डेली. आणि बरीचशी मुलं उठलेली पण नसतात. नाही 9ला माझं असतं. त्याच्यानंतर मग काही ना काहीतरी नवीन गोष्टी माझ्या चालू असतात. मीटिंग्स असतात, भेटी असतात, समजून घेणं असतं लोकांना, चांगल्या गोष्टी वाचणं असतं. मला वाटते की आपण जर का स्वतःच ते काय म्हणतात त्याला ग्रॅप करत राहिलो गोष्टी, तरच आपण ते गोष्टी काही ना काहीतरी घडून आणू शकतो. तर आपल्याला स्वतःवरती वेळ देणं खूप गरजेचं आहे. तर तो देणं झालं. त्याच्यानंतर मग मुंबई इज अन सिटी वेअर ऑल दी पीपल फ्रॉम एंटायर वर्ल्ड ट्रॅव्हल. सो ती खूप चांगली अपॉर्च्युनिटी, संधी आहे की मुंबईमध्ये राहणं. मुंबईमध्ये येतात लोक बाहेरनं तर भेटतात. सो दॅट इज द थिंग. मग रोज नवीन लोकांना भेटी झाल्या. त्याच्यानंतर मुंबईला नसेल तर मग तर अजून खूप टाईट शेड्यूल असतात. सो दॅट इज द थिंग. दिवसभर बिझी असतोस, मीटिंग्स, ऑफिस आणि या सगळ्यामध्ये. हो. मग आता पुढचं प्रोजेक्ट काय आहे? ह्याच गोष्टी म्हणजे अजून वाढवायच्यात आपल्याला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. सो दॅट इज अ थिंग. आणि ह्याच्यात अजून काही इनोव्हेशन्स तू करणार आहेस का?
मला वाटते इन फ्युचर हॉस्पिटल्स हा खूप हॉस्पिटल्स जे असतात आपले मोठे मोठे हॉस्पिटल्समध्ये आजकाल तुम्ही जर का बघाल तर लोकांना पेशंट्सला हॉस्पिटलमध्ये जायच्या 10 वेळा विचार करायला लागतो. मेडिसिन्स नंतर नक्कीच आपण डायरेक्ट हेल्थकेअरवरती फोकस नक्कीच करू. काय करणार म्हणजे हॉस्पिटलमध्ये? ते विचार करायचा अजून. अच्छा, विचार करायचा आहे अजून. नाही पण माझी इच्छा सांगतोय माझी की इच्छा ही आहे की लोकांपर्यंत हॉस्पिटल जे झाले आज खूप महाग आहेत लोकांकरता, ते आपण कशी स्वस्त करू शकतो, लोकांना त्याचा कसा फायदा देऊ शकतो, तर नक्कीच काय नाही कम्प्लीट हेल्थ केअर बद्दलच तू विचार कम्प्लीट करतोयस. हेल्थकेअर. येस मी तुम्हाला तेच म्हणालो ना सुरुवातीला की आपलं हेल्थकेअर बदलायचं इंडियाचा. फक्त मेडिसिन्स तर हा एक पार्ट झाला. हो, पार्ट ऑफ इट, मोठा पार्ट आहे नक्कीच, पण एक पार्ट आहे. आपलं हेल्थकेअर बदलायचं आहे. नाही पण तू मेडिसिनमध्ये तू जे इनोव्हेशन्स आणली आहे त्यामुळे पूर्ण इकॉनॉमिक्सच बदलून गेलं आहे ना. हो, मग आता तू एक्सपोर्ट करतोस का? आता आपण रिसेंटली सुरू केलं. आता मिडल ईस्टला केलं आपण, तिथे खूप चांगले टॅप्स केले. साऊथ ईस्ट एशियाला केलं. सो आता या सगळ्या गोष्टी आता आपल्याला भूतान झालं, नेपाळ झालं, मिडल ईस्ट झालं, तिकडनं तर मोठे मोठे तिकडचे चांगले गव्हर्नमेंट झाले, नाहीतर चांगल्या लोकांनी अप्रोच केला आमच्या इथे तिथे स्टोर सामा सुरू. आता मालदीव झालं. आता आपण वी आर द फर्स्ट कंपनी टू स्टार्ट आवर स्टोर इन अंदमान अँड निकोबार इन इंडिया. आपलं आयलँड आहे तिथे, आपण छोटा अहमदाबाद म्हणून एक जागा आहे, खूप मस्त जागा आहे. तिथे पॉप्युलेशन वाढतं, 10-15 हजारांचं पॉप्युलेशन आहे. तिथे आपला जो स्टोर येते. सो अशा विषयांवर काम करतो. तू कधी पार्टी किंवा ह्याला जातोस, क्लबिंग? म्हणजे तुझ्या वयाची नॉर्मल मुलं जातात, मुद्दामून विचारते मी. नाही मला इंटरेस्ट नाही म्हणजे त्याच्यामध्ये असं काय मला अजून काय म्हणतात त्याला इच्छा नाही झाली त्या गोष्टींमध्ये अजून जायची. तुझ्या हॉबीज कुठल्या आहेत? जनरिक आधार फुल म्हणजे तुझं पूर्ण आणि पूर्ण तळमळ, पॅशन सगळं त्याच्यातच आहे. तेच असलं पाहिजे ना. म्हणजे सकाळी उठल्यानंतर नाही सकाळी उठल्यानंतर असं एकही दिवस नाही गेला पाहिजे याच्याने आपण बोलतोय की आपल्याला काय नाही करायचं आहे. तर हॉबी असेल ना ती, तर आपल्याला एव्हरी डे इज अ न्यू फॉर अस. त्या हिशोबाने काम करायचं. हीच तुझी हॉबी? हीच माझी हॉबी. आणि मला वाटतं हीच हॉबी असली पाहिजे ना. ते आपलं आहे, ते आपले आपण नाही केलं तर कोण करणार? बरोबर आहे. दॅट इज अ थिंग. हे सगळं ना ऐकून मला असं वाटायला लागलं हा 21 वर्षाचा नाही, कोणीतरी 71 वर्षाचा मोठा एंटरप्रेन्योर समोर बसला आहे की म्हणजे काहीतरी जे म्हणतात ना ओल्ड सोल, की भरपूर काहीतरी घेऊन आला आहे, सगळं ऑलरेडी नॉलेज, बस आता एक्झिक्यूट करतो आहे या जन्मामध्ये, असं काहीतरी मला वाटायला लागलेलं आहे. खूप छान वाटतं आहे. आता एक शेवटचा प्रश्न, जे कोणी आपले प्रेक्षक असतील, तरुण असतील किंवा मिडल एज असतील, त्यांना प्रत्येकाला काहीतरी वाटत असतं की आपण एंटरप्रेन्योर व्हावं, स्वतःचा बिझनेस काढावा, त्यांना तू काय सल्ला देशील? कारण आज तू म्हणशील मी लहान आहे, पण तू लहान नाही आहेस, तुझं कार्य खूप मोठं आहे, तर तू त्यांना काय सल्ला देशील? सर्व काही पहा. सर्व काही चॅनल नाही, सर्व काही जगामध्ये घडतंय ते पहा. चॅनल सर्व काही चॅनल पहा. हां, असं नाही, पण त्याच्या नक्कीच ते तर पहाच. आणि त्याच्या अजून ही गोष्ट की करत राहा काही ना काहीतरी नवीन गोष्टी घडून आणा. सेकंडकडे आपल्या नवीन आयडियाज असतात. दॅट इज अ थिंग. या नाही पण एंटरप्रेन्योर कसं व्हावं, आयडियापासून एक्झिक्युशनपासून प्रत्येकजण काय 500 CR आणि 5000 CRला पोचेल असं नाही, पण त्यासाठी कोणते गुण त्यांनी अंगीकारायला हवे? घराच्या बाहेर निघणं, लोकांशी बोलणं, समजून घेणं, गावागावांमध्ये फिरणं, भारत आपल्या देशाचा प्रॉब्लेम नक्की गावागावांमध्ये काय लोकांना येतो ते समजून घेणं, ते समजणंच मला वाटतं. त्याने स्वतःची आयडिया स्वतः येणारच. मेहनत करा, समजा गोष्टी तर होणारच ना. सो दॅट इज अ थिंग. आपण बोलू घरात बसून व्हिडिओज बघून एंटरप्रेन्योर बिझनेसमॅन कोण कसं बनणार? हो, हे खूप छान बोललास तू. घरात बसून व्हिडिओ आणि रील्स आणि नेटफ्लिक्स बघून कोणी एंटरप्रेन्योर होत नाही. खूप छान. मला असं वाटतं की आज तू जे काही सांगितलंस ते इतकं अर्थपूर्ण होतं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये इतकं काही साठवलेलं आहे, कारण की सोपं नाही आहे 5 वर्षात तू जे साध्य केलं आहेस ते. खूप छान वाटलं मला स्वतःला असं वाटलं की हे काहीतरी वेगळंच आहे. जनरिक आधारची फ्रँचायझी घेणं. हां, नाही मी काय फ्रँचायझी वगैरे माहिती नाही घेईन की नाही, पण बघणाऱ्या कमीत कमी 1000 लोकांनी तरी घ्यायला पाहिजे. म्हणजे त्यांचं पण आयुष्य सुधारेल, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना हे सगळं मिळेल. बरोबर आहे नाही का? हे बघ अर्जुन, आता ना हे सगळं ठीक आहे की आपल्याला लाईफ सेव्हिंग ड्रग्स, तू म्हणतो कॅन्सर, डायबिटीज, ब्लड प्रेशरची वगैरे, पण आता जर स्किन केअरची म्हणजे अगदी
अँटी एजिंग म्हणा किंवा ही जी महागडी औषधं असतात, रेटिनॉल, व्हिटॅमिन सी, ही जी असतात ना म्हणजे पील्स वगैरे, तर तीसुद्धा मिळतात का तुमच्या जेनेरिकमध्ये? टोटल सगळे मिळतात. कारण त्याला की स्किन इज व्हेरी इम्पॉर्टंट. नाही नाही, आपण का स्किन केअर म्हणजे मी आता तुमच्याकरता एक जे हॅम्पर पण आणले गिफ्ट म्हणून, ह्याच्यामध्ये जर का तुम्ही Oh, बघाल nice. प्रोटीन पावडर वगैरे जे वुमन्सला फिमेल्सला हो लागतात, हो, ओके ओके ओके. प्रोटीन पावडर, फेस वॉश, मग स्किन केअर टोटल आपण आज का चालू केली, कारण की रुरल पार्टमध्ये लोकांना स्किनची केअर घेणं ते पण अफोर्डेबल रेट्सला, ते जनरिक अदरमध्ये सगळे अवेलेबल आपण करून देतो. पण सगळ्यात महाग आज स्किन केअरचे प्रोडक्ट्स आहेत. हो, त्याच्यामध्ये आपण स्वस्तात करून दिलं. लिन्सीड ऑइल जे पेन रिलीफ जेल आहे मार्केटमध्ये 120 रुपयाला आहे, आपण ते फक्त 20 रुपयाला देतो लोकांना. सिनियर सिटीजन्स रोज रात्री झोपताना लावतात ते गुडघ्याकरता. एवढ्या म्हणजे लोक आपले रिटेलर म्हणतात की जे चॉकलेट विकलं जातं तसे आपले ते जेल विकले जातात, एवढं स्वस्तात. वाव, सो खूप दॅट इज द रिव्ह्यूज. सो थँक्यू सो मच. तुम्हाला हे सगळं दिलंयस. सगळे स्किन केअर, ॲपल सायडर व्हिनेगरचे ते हे आहेत का, इफर्वेसेंट टॅब्लेट्स? टॅब्लेट. अरे बापरे, हे तर मी साध्या ह्याच्यात पण बघितलेले नव्हते. खूप छान. थँक्यू सो मच फॉर दिस. थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी हिअर. तर प्रेक्षक हो, तुम्ही अर्जुनला ऐकलत, बघितलं, त्याची तळमळ, जिद्द आणि मेहनत, आणि जसा अर्जुनाने असा एक एम ठेवलेला, तसं त्याचा एकच ध्येयाने प्रेरित होऊन तो ज्या पद्धतीने जे काम करतोय ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मला स्वतःला खूप काही शिकायला मिळालं. जे तुम्ही बघत असाल, तुम्ही सर्व प्रेक्षक हो, आणि त्यांना ह्याच्यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. तुम्हालासुद्धा ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील, काही अर्जुनला विचारायचं असेल, किंवा तुम्हाला फ्रँचायझी सुरू करायची असेल, कारण त्यांनी सांगितलंच की फ्रँचायझी सुरू केल्यामुळे काय फायदा होतो, तुम्हाला होतो, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना होतो, आणि तुम्ही एक ऑन्टरप्रेनर होता. म्हणजे अर्जुननी स्वतः तर तो मोठा ऑन्टरप्रेनर आहे, पण माझ्या मते 3,000 ऑन्टरप्रेनर्स तो तयार करतोय. तुम्हालासुद्धा जर ऑन्टरप्रेनर व्हायचं असेल तर कॉमेंट्समध्ये लिहा, अर्जुन दादा किंवा जे काय असेल ते, आम्हालासुद्धा ऑन्टरप्रेनर व्हायचं आहे, आम्हालासुद्धा फ्रँचायझी हवे, आम्हाला मार्गदर्शन कर. हा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल. लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना हा शेअर करा, फार महत्त्वाचं आहे त्यांनी सांगितलेलं आज. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.